काही आता साहेब ॲड्रेस आहे कोणाकडे विसरचे मग समजा पण दिसणार ओल ते एकले बसला याकडे विसान खोल्या आणि ॲड्रेस काही आता म्हणले सांगशात की स्वतः पुरा जाऊन गेल्या मग हॅलो ॲड्रेस काही आता म्हणून सांगतात की चिना मार तुला बरं पुढे म्हणजे ॲड्रेस वर पण परा नमस्ते मार तू हॅलो एक्सक्यूज मी दोला दिसा ना तुमका हां मुखार बोलायचं गोष्ट आणि खाले करच्या तिथे एकले बसला अशाकडे ॲड्रेस विसर घे तोंडात दिसारचे बरं पेपर नाका चल ओके बोला हॅलो हॅलो काटीपाला तार ब्लॉक काही सर येतं मी ॲड्रेस सांगता तुला काटीपाला तार ब्लॉक काटीपाला तार ब्लॉक काही येता कान ऐका ना तुगी कान ऐका ना तुगी कंचे पोर असं साहेब या गावात हां का तोंड दोले दिसना का खान ऐका ना हो ना विचारचे साहेब जायत त्याकडे एक विचार बोलाय पुरं जाऊन जर ॲड्रेस देऊन नका आका मी बघता घ्या पासपोर्टवर दिसता शिका पासपोर्ट हॅलो एक्सक्यूज मी मग काय ॲड्रेस आहे बघ काय असलं नाही काठीपाला ताक ब्लॉक काही सर येतं काल म्हणता समजा ना इला ॲड्रेस वाचून सांग काठीपाला ताक काय लूज किती या गावात अशीच असते घ्या पुराने साहेब ॲड्रेस विसरल्या काय कराटा केला ना साहेब दुसरं करणं या गावात सामानांचं कडे थोड्या खाना ऐकानांत दोल्या दिसानांत उलोवंक येना ॲ करतात एक पटी हांगातून भायर येता साहेब गांवूच नाका फ्रेंड इश्टा मेळून यायचे ओके जायत बोला मुखार अशें बरं तुमच्या गावांत आसात गे जिस राह पे तुम चल रहे हो बेटा एक दिन पूरी तरह फंसोगे उस दिन मुझे याद करना पार्टी वाले ने घुटने टेक दिए मैं नहीं मानता चीटिंग करून ना అవును మగ పిల్లలు సంగలే నీ తోండేనా మనం అవే సంగలే బ్లైండ్ తెలుసు చెప్తే తెలుసు మండి